नमस्कार सर, आजच्या शिक्षणाबद्दल तुमचा अनुभव कसा होता? खूपच छान प्रशिक्षण होतं. मार्गदर्शन चांगलं दिलं, चांगलं सांगितलं त्यांनी. हार्ट रिलेटेड आणि ज्या गोष्टी माहिती नव्हत्या त्या गोष्टी आम्हाला इकडनं कळल्या. या अवेअरनेसमुळे अतिशय महत्त्वाची माहिती मिळाली आहे. कार्डियक अरेस्ट आणि हार्ट अटॅक या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, याबद्दल माहिती मिळाली. हे जे आधार फाउंडेशनने जे आज लोकांना जागृत करण्याचं काम केलेलं आहे ते खूप छान आहे आणि याची गरज ही प्रत्येकाला आहे.